ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ बोर सुहानी देखी एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल आणि भारताच्या विकास आणि ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा। नमस्कार, माझे नाव सोहम आहे. मी पहिली आवडता शिकतो. आज 15 ऑगस्ट म्हणजे वाढदिवस होता. आजच्या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. हिंदुस्तानी. माझे नाव आलोई आहे. आज 15 ऑगस्ट आहे. हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी बालकाला स्वातंत्र्य कालावधीची स्वातंत्र्य सैनिकांना सन्मान करूया. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. 1947 को हमें ब्रिटिश शासन से आज़ादी मिली. इस दिन हम अपने वीर स्वतंत्र को याद करते हैं. ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, मेरी पहचान यही है कि हम हिंदुस्तानी हैं. जय हिंद, जय भारत. हा दिवस आपल्या त्या पराक्रमी वीरांची व त्यागाची आठवण करून देतो. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला एक जगातील चांगला देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. जय हिंद, जय भारत. आपल्याला स्वतंत्र सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्या वीरांना वंदन करूया. या दिवशी देशभर तिरंगा डौलाने फडकताना दिसतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देश मेरा, मुल्क मेरा, ए वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, जिसकी बात मेरी साले. मेरी जमीन अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से महफूज रहे. तेरी आन सदा चाहे जान मेरी ये रहे न रहे. ए मेरी जमीन महबूबा तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. म्हणजे जे त्यांनी वाचलं आहे उतारा, त्या उतार्यावर जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर त्याला सांगता आलं. समजपूर्वक